मतदारसंघात कांदोळी पर्रा व हडफडे येथे पंचायत मंडळाच्या सहकार्याने 3.5 कोटी रुपये खर्चून जागतिक दर्जाचे क्रीडा मैदान प्रकल्प उभारण्यात येत आहे। पर्रा येथे क्रीडा मैदानाजवळ जलतरण तलाव हा पहिला CSR योजनेतून प्रकल्प आणि हडफडे नागवा येथे मनोरंजन कोर्टसह क्रीडा प्रकल्प उभारण्यात येईल अशी माहिती उपसभापती मायकल लोबो यांनी दिली। Right now it is there on the football ground, it will be exclusively for football. Next to that there is so much of space. So we are marking on the ODP plan and we will take NOCs from the landowners and in return we will give them shops and all those other things in the stadium. Say around 20, 25, 30, 40 shops will come in front. So around 40 shops will be given to the owners of the land. Owner does not lose anything, he gets in return. ग्राउंड दिनाला स्पोर्ट्स युज असतलो, सो त्या खातीर आम्ही हे सगळे ऍक्टिव्हिटी करूंक सोदता। पोर्रान फर्स्ट स्विमिंग पूल बांधपाचे आहे, आम्ही फर्स्ट स्विमिंग पूल, डायविंग पूल आणि ऑल्सो लॉंग याचो थिंगासर पर्रान आता ते काम स्टार्ट जावपाचे आहे। जागो आयडेंटिफाय केला आम्ही, नेक्स्ट टू द ग्राउंड वी हॅव ऑलरेडी आयडेंटिफाईड प्लेस फॉर बिल्डिंग स्विमिंग पूल फॉर एंड ट्रेन द यूथ ऑफ पर्रा सराउंडिंग एरिया ऑल्सो वेल्ला काणका गिरी सगळे सगळ्यांनी येऊपाक जाता। इट विल बी फ्री एंड देर विल बी अ ट्रेनर टू टीच, सो दीस इज व्हेरी इम्पॉर्टंट। आम्ही खाली उलोवपाकच उरले नाल्या पणजे वस म्हणतात त्या स्विमिंग पुलान, दुसरे स्विमिंग पूल सारखे जाम पडलेले आहा। इन्फ्रास्ट्रक्चर दिता जाल्यार आम्ही असो दिवप की आमचे भुरगे स्पोर्ट्सान फुडें वसोंक जाय, आणि म्हाका दिसता येता त्या काळान हे जातले। स्पोर्ट्स आम्ही बिफोर जून जुलय जावच्या पहिली आम्ही इनॉग्रेट करतले हे स्विमिंग पूल अलॉंग विथ द ग्राउंड ऑफ पर्रा। स्विमिंग पूल ऑल्सो विल बी रेडी अलॉंग विथ द ग्राउंड ऑफ हरपरा नागवा, थिंगासरूय स्विमिंग पूल असतलो। सो ऑल दीस पूल्स विल बी अगेन मेंटेन बाय विलेज पंचायत ऑफ हरपरा नागवा पर्रा एंड द कमिटी विच विल बी अपॉइंटेड, असोसिएशन विच विल बी फॉर्म ओवर देर। वी वील नॉट बर्डन द गव्हर्नमेंट फॉर दीस। इतले तरी काम म्हाका दिसता आम्ही करूंक शकता, जो तर ह्या वाठारान बरे ट्युरिझम जो तर चलता, बरे हॉटेलां जो तर आहा, जाल्यार तेणी कितें तरी वर्साच्या वर्सा CSR ऍक्टिव्हिटी म्हणून तेणी करपाक जाय आणि गांवच्या लोकांक सपोर्ट करपाक जाय, हे आमचे मत। एंटरटेनमेंट झोन वील कॉस्ट अराउंड 2 crores. वी हॅव डन राफ एस्टिमेट्स विच वील have lighting effects, sound effects, sound will be permanent, a stage, a area around the entertainment zone will be paved, some area will be paved, some area will be cemented for dancing purpose and remaining will be all sitting which will be over there will be permanent because it is like a open auditorium for the entire place. So such type of entertainment zones are not there anywhere in the coastal belt of Goa. We want this entertainment zone so that different people from India can come and perform over there. It's an open air stage. It's a stage where you can come and perform. Whenever there is a function, somebody wants to organize something from North Goa or even South Goa, they can come here and have it like an international standard auditorium, or within India people can have interstate competitions, within Goa taluka wise competitions of anything. No, nominal charges will be charged. For locals it will be totally free. Even the football ground is being built for locals, like Kandoli Panchayat has built a football ground for locals. It is totally free. Now somebody wants to come and have a tournament over there, they will be charged, outsiders. So that is prerogative of the village panchayat. Same Parra also, panchayat and Parra Vella Kanka association, they will manage the ground because that will cost every month around 25,000 to maintain, because there is cost for maintenance. Any outstation this football matches, whoever wants to do outside Parra, they will have to pay and do. Outside the constituency, whoever wants to come, they will have to pay nominal charges.
बिकॉज द कॉस्ट हेज टू बी रिमूव टू मेंटेन जी आमी किते ओस कोत्ता ती मेंटेन करपाक जाय. आयज जर पार्रा टिंटो आमी केला 5 वर्सा जाली इनॉग्रेट केल्यार तो आमी मेंटेन केला म्हणून आयज तसो आहा तो इतलो क्लीन आहा. आमी टायल्स तेजे क्लीन कोत्ता मेंटेनन्स कोत्ता तेजे पेंटींग कोत्ता सेम वे कांदोली आमी मेंटेन करता. कलंगूट टिंटो आमी ब्युटिफिकेशन केला ते मेंटेन कोत्ता. सो वॉट एवर थिंग्स वी वील बी मेंटेनिंग कॅन लास्ट लाँग अँड इट वील लूक गुड.